ना काढून फायदा काय, ते जगायला पाहिजे ना. पुसून जातात ते बघा, सगळी रोपं ती बघा खाली झोपलेत. हे बघ केवढं मोठं, हे बघ मला आकडू बघ. वांग्याचं भरीत, वाटण पण ताजं आहे ना एकदम मस्त. चुरतो असं बोल ना. करवंद मिळायला पाहिजे ना. अरे आपण तिकडे वर ना हे आपल्याला हे भेटले ना, ते काय बोलायचं पावसात त्या कॉलेजचे एवढा पुढं तिथे किती घ्यायचं. तर ही पेजी इकडली बघितली ना, कधी जायचं, संध्याकाळची जायचं किंवा आता सकाळी गेलो तर सकाळी. आता टाइम पुरवला आहे कामातला, काम होते मग आपण जाऊ. संध्याकाळी जाऊया, संध्याकाळच्या टायमाला बरं वाटतं. बरं वाटतं. मी आता काही आणि लाकडं इकडे आणायची, कधी आणायची मग कामाला सुरुवात करा. आता पण झालं आराम. कधी ज्या महिना संपेल ना माहीत नाही पडणार. माहिती काय, जास्वंद सगळी फुलली आहे बघ. सफेद जास्वंद फुलली आहे, भरपूर आहे. मोगरावर भरपूर आहे. पाणी भरून आलं दम लागतो नुसता. हा नुसता अंदाज निघाला काय म्हणजे खरा घाम निघतो तो. खरा घाम सूर्यनारायणला व्यवस्थित टायमावर आली. बापरे, पाऊस पडू दे, कंटाळा आला आहे सूर्यनारायणाचा. पाऊस नाही पडणार आता, ऊन कमी होतं. तसं नाही, मी वाढ बघते कधी पाऊस पडतो. नाही पडणार आता. जर ते निघून गेला असेल ना वादळ, तर गरमी आप कमी हो. ती गरमी होते ना तशी होणार नाही. वाढल्यामुळे लाईट पण म्हणतो, लाईट झोपलेत का जागे? झोपलेत का? झोपले, गाढ झोपले एकदम. लाट मग काय झोपते, डोळे उघडून बघतात झोपतायत. नाही, त्याला खायला द्यायचं ना म्हणून. दूध वगैरे गरम होता म्हणून दिलं नाही. तर वाघ्या आणि शेरू यांना जे काल इंजेक्शन दिलं ना, ते डॉक्टरांनी जरा बर्फ घेऊन ना शेक घ्यायला सांगितला होता. तर ते चालू आहे. आम्ही आत्ताच पाणी भरून आलं पियाचं. तो बघा वाघ्या तिथे आहे, वाघ्याला पण द्यायचं आहे शेक. पाणी भरायला गेलो ना तेव्हा बांधून ठेवलं होतं, नाही तर मग ऐकत नाही. मग तर बर्फ चाटतोय पण तो बघ. शेरू, ए शेऱ्या, त्याला पण घे वाघ्याला. वाघ्या, त्याचा पण डावाच पाया शेका. इथे मी दूध ठेवलंय गरम करत. चहा प्यायचा बाकी आहे, कारण मगाशी फोन आला ना रियाचा. मग तसं सगळं ठेवलं आणि पहिलं आधी पाणी भरून घेतलं. तर हे असं सगळं ना भरून ठेवावं लागतं. म्हणजे आधीचं जे पाणी होतं ना ते सगळं रिकामी केलं टोपामध्ये, म्हणजे जेवणाला वगैरे ते वापरता येतं. मग आणि अशी बाकीची 4 भांडी आणली का बस होतात आपल्याला. कुणालच्या बाबा झाडांना राख टाकतायत. आता चुलीतली काढली ना म्हणून. खरं म्हणतं चूल नव्हती पेटवायची, कारण आता गरम पाणी कोण घ्यायला मागत नाही, गरमी इतकी होते ना. पण ते चूल नाही पेटवली ना तर असं वाटतं काय हे केलेलंच नाही, हे सुरुवात नाही झाली कामाची. त्याच्यामुळे चूल मी आता पेटवली. थोडंसं पाणी ना गरम करत ठेवते. वाघ्याला आणि शेरूला पण आंघोळ घालायची. हा कडुनिंबाचा पाला घ्यायला मी आली होती. मी त्यांना कसं आता नाही घालायचे, दुपारच्या वेळेस घालणार आहे. हे आपलं कडुनिंबाचं झाड बघा किती छान झालं. गेल्या वर्षी एवढंसं रोपटं होतं. असं पाला टाकला ना का बरं पडतं ना, मग स्किनसाठी चांगलं असतं ना प्राण्यांना पण. आणि मस्त गुलाब फुललं आहे माझं, तर लक्ष गेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. हा माझावाला गुलाब आहे. बघा रंग खूप छान आहे ह्याचा.
तुम्हाला मी दाखवलं बऱ्याच वेळा. मोगरा पण फुलला आहे. काल तर आहे ना, काल नाही परवा दिवशी हा पूर्ण मोगरा झाड गच्च भरला होता. म्हणजे आम्ही जेव्हा दापोलीवरनं आलो ना त्या दिवशी. आणि बघ कसा मस्त असा सुगंध मोगऱ्याचा असा मस्त. आता जरा चाफा आता नाही सध्या. हा बघा नवीन गुलाब. ह्याचा पण रंग खूप छान आहे. इथे पण मोगरा आहे. म्हणजे मोगरा जर का प्रत्येक झाडाचा काढला ना तर एक गजरा तयार होईल. इतकी फुलं आता धरतात. आणि ही आपली जास्वंदी. हा एक रंग खूप छान आहे जास्वंदीचा. बघा कसा मस्त असा अबोली कलर आहे. डबल आहे वाटतं. हां आली. कुणाला तेव्हा हाक मारतात. हां काय आलं. झाडांना पाणी कुणाला काहीतरी. ते रोपं आता उन्हात काढून फायदा का. ते जगायला पाहिजे ना. कसली वांग्याची मिरची सगळी काढून टाकते. काय उपयोग नाही ठेवून. नाही पण हे 3 दिवसात ना तेवढीच. ही बाकी काय नाही होणार ते. कारण ती पानं बिनं कशी झालेली आहेत. ती खराब झाली. चांगलं आहे बघ, हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, चांगली रोप आहे. मग ते काढून मग त्या साईडला टाक. मग ह्या रोपांमध्ये यांना बघ माती आणि हे भेटलं ना खत. नाही नाही मी काय बोलते. मी बरोबर करतो ना. आणि ते वांग्याची रोपं. हां वांग्याची ती संध्याकाळी काढतो. मला ही जी मिरचीची काय काय चांगली वाटतात ना मला हां. सर्व व्यवस्थित इकडे लावतो. मी काढतो. ही सुकली आहेत ना ती काढतो. मी एवढाच वाफा ठेवतो. ते इथे टाकण्यापेक्षा मी तिकडे बोलवते समोरच्या साईडला. कुठे समोर आहे ना काय मिरचीची रोपं तिथे. आपण बाहेर त्या साईडला समोर झेंडूची वगैरे आहेत ना त्या साईडला. करू शकतो. तिकडे जागा आहे आता झालेली. करा मग चला. आता मी जरा व्यवस्थित करतो. हे जरा त्यांची फुलं बिलं दिसतात ना तर व्यवस्थित केलं ना बरोबर होतं. नवीन बियाणं लावूया आता. ते जाऊ देते बरोबर नाही. ते हे लाकडं त्याला बघा हे करा. पावसात लावूयात ना नवीन बियाणं. नाही लावायचं. ही रोपं मला नाही. ती पानं बघ ना कशी वेलीवांचं हे झालेलं आहे. त्यामुळे चांगली पाण्याची काय मग एवढं सगळं हे टाकून काय उपयोग नाही होणार आहे. खत पाणी करून पण. ते खत म्हणजे काय राखच घालणार आहे. आता मी फक्त त्यांना आळी करतो व्यवस्थित आणि त्यांना व्यवस्थित हे करतो. चला आंघोळ्या विंगोळ्या करून घ्या बाबा. वाजले बघ. आज भरपूर आता कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आता हा जो भाग आहे ना तो सगळं आपल्याला ना हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आम्हाला पण ते शब्द माहिती नाही. काय म्हणतात. भाजावळ म्हणतात ना. भाजावळ. ते सगळं पालापाचोळ्या बघा पडलेल्या आहे ना सगळं जमा करून करून ते टाकून देणार. बघू मग विचारून करूया. कोणाला तरी विचारायचं रियाला आणि करायचं. आता पुढच्या महिन्यात पाऊस पडेल. सर्व तयारी करायला पाहिजे. हे पण सगळं उचलायचं आहे. ते आता म्हटलं सुरुवात करूया आपण. थोडी लाकडं पण आपली आणायची बाकी आहेत. आपल्याला बऱ्याच कमेंट येतात एका भाऊंच्या लाकडांचं काय केलं आहे. तर हे काय एवढी जमा केलेत अजून आणायचेत. जवळ टाकलेलं तुला आता जरा किती वाळी झाली केळा तर उळा होता ना केळाची काम. नाही ती जमिनीमध्ये पडलं ना ती वाळी लागते लगेच. घराजवळ ठेवायची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता सकाळचे 7:30 वाजलेत. सुरुवात झालेली आहे कामाला. आज बाहेरचं काम थोडंसं जास्त आहे. एकीकडे नाश्ता बनतो आहे आणि एकीकडे सुरुवात केलेली आहे. कुणाला जेव्हा पण तेव्हा तिकडे त्यांचं पण काम चालू आहे. हा सगळा जो पालापाचोळा आहे ना तो जमा करायचं काम चाललं आहे. आणि तो समोरची जी आपली जागा आहे ना तिथे टाकून ठेवणार. आणि नंतर मग ती जमीन आहे ना आपल्याला भाजून घ्यायचे भाजीपाला लावण्यासाठी. म्हणजे बघूया विचारून करूया रियाला. तर हा बारीक सारीक इथे पडलेला आहे.
आणि आता इथे ना मला जमिनीच्या आतमध्ये बघा ती मातीच्या खाली ना झाडं काय काय रुजलेली होती ना, सुकलेली, ती आता निघाली. तुम्हाला मी दाखवते. म्हणजे लाकडं अशी जमिनीच्या आतून सगळी निघत आहेत. हे बघा, ही अशी ना लाकडं, हे बघा निघालं. हे बघ केवढं मोठं, हे बघ लाकडं बघ. हां, हे बघ किती निघतात ना, बापरे. इथे ना टॅमॅटोचं रोप होतं, ते सुकलं ना, ते मग असे काढलं सगळं खेचून. असे निघतात सगळे मुळे वगैरे. जमीन कशी ही वर खाली आहे ना, अजून पण भरपूर आहे. ते बघा ह्या साईडला असे. जसं जमीन तसं काढायचं आणि करायचं. वांगे काढायला पाहिजे, वांगे तयार झालेत. ऐकलं काय? काल पण थोडीशी भाजी काढली होती. हा जाळायला कामाला येईल एवढं खेचून घेते, वाया नाही घालवायचं. सकाळी सकाळी म्हटलं आंघोळच्या आधी झालेलं बरं ना, आणि त्याला मग एकदा आंघोळ झाली का मग मातीमध्ये नकोसं वाटतं. मग केवढा मोठा आहे बघ. हा पण अजून एक निघेल. हा बघा इथे पण आहे. ही अशी झाडांचं सगळं आहे ना इथे. चला बघूया, करूया सावकाश. घोटवेल ना लगेच वाढतात. हा वांग्याचं पूर्ण कटिंग करायचं ना. हा नाही नाही, तो खाली हे झालाय ना, ही फांदी आहे ना इकडची, खाली आली ना ती कटिंग करून टाकती, वाढेल पूर्ण. ते जाऊ दे, एवढूशा ह्याला काय करायचं आता, परत ते राहून जाईल. तिथे खाली जमिनीवर झोपली आणि सगळं पालापासून एक साईडला कर. चालेल, भरीत करायला होईल जरासं बारकसं. इथे राहिलं का मग राहून जाणार मग ते कामं. हा पाईप ना तुटला होता, तो आता सगळं व्यवस्थित केला. बेसिनचा पाईप आपला याला राहू दे, केला पण नाही, कापून टाक. खाली वांग पण आहे, ते सरळ वर जाऊ दे, उंच उंच. ते जमिनीला टेकतात फांद्या आणि मग ती फळ आलेलं सगळं भाजी बिजी ना खराब होते, मग कीड लागून. सरळ एक वाढत गेलं ना. हां, हे कसलं रोप आहे? टॅमॅटोचं आलं आहे काय? टॅमॅटो आता तो वाढेल, त्याला पाणी भेटलं ना. हां, पाणी नाही भेटलं ना आता थोडे दिवस त्यांना, इकडे पाणी जात होतं ना. आता ते जो पाईप तुटला होता तो आता जॉईन केला ना. पण नव्हतो ना आता ही झेंडूची आहेत ती रोपं, ती काय थोडे दिवस जातील ते निघून. ते झाले, सुकायला आलेत आता. कचरा सगळा एक साईडलाच जाऊ दे, म्हणजे सुकून जाईल. नंतरला बघूया मग. कचऱ्याला काठी किती आहेत अजून वांगी इकडे आपल्या 4 रोपांमध्ये. कारण भाजी करायला होईल, भरीत होईल मस्त. हे बघा किती छोटी छोटी चांगली. तिकडे पण ती 2 आहेत ना रोपं वांग्याची. हां, ती समोरची ती पण काढायला पाहिजे. पाण्याच्या जागेवर लावली तर ठीक आहे. ते एक साईडला ते पाण्याच्या जागेवर कुठं हे करत आहे ना. कुणाला काय शकतो, कुणाला बघा देवाची पूजा चालली, फुलं काढतो. ही बघ खाली पडलेत बघ जमिनीला. हे वाघ्या आणि शेरूनी ना त्या रोपांची सर्व नासधूस केली. म्हणजे त्या झाडांच्या अवतीभोवती आणि आतमध्ये घुसून घुसून जातात. ते बघा सगळी रोपं ती बघा खाली झोपलेत. आणि सरळ अशी उंच होती. हां, खेळत असतात ना, सरळ त्या रोपांच्या आतमध्ये जातात. आता गप्प झोपलेत घरात म्हणून आमची कामं होत आहेत. आता जाम हैराण करतात मग, नाही तर अवतीभोवती फिरत असतात मग. काय नाही, ते काय नाही. कोयता होता. हां, कुणाला ही बघ, हे जमिनीला टच झालेली घे ना फुलं, ती बघ, ते उगाच ते नाश होतो ना. चला, भरपूर कामं झाली. आपल्या ते वेलची केळीला पण बघितले का ते कोंब फुटलेत. हो, तिकडची केळं आहे ना, इथे भरपूर कोंब आलेत ना जमिनीच्या आतमध्ये. 3-4 आलेले आहेत. चला, कुणाला पण क्लासला जायचं आहे, पटापट आटपूया. आणि आत्ता 11:15 वाजले तर दुपारचे. अजून माझं जेवण करायचं बाकी आहे. आज काहीच केलेलं नाही, जेवणाचं सर्व बाकी आहे. वाटण सकाळी काढायचं होतं ना, म्हणजे ते वाटप बघा असतं कांदा खोबऱ्याचं, ते चूल सकाळी पेटवती ना तेव्हाच मी काढून घेतलं.
आज मस्त असं जेवणाचा बेत करणार आहे मी, म्हणजे वांग्याचं भरीत आणि भाकरी असा विचार आहे करायचा. मग सगळं तयार करून ठेवले. सकाळी बघा तुम्हाला वांगी दाखवली ना, मला वाटतं 1-2-3 दाखवली वाटतं. अशी छान अशी छोटी छोटी वांगी निघाली, दाखवते तुम्हाला मी. भरीत तर छान होईल. आणि भागे आणि शेरू यांना काल बघा वॅक्सिन दिलं, कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. म्हणजे डॉक्टर त्यांना असं म्हणाले होते की कदाचित ताप येईल, म्हणजे एखाद दिवस ताप यायचा चान्स असतो. तर तेच माझं सकाळपासून थोडं लक्ष त्यांच्याकडे पण होतं, हवी ताप येतोय की नाही, त्यामुळे सारखं असं चेक करून बघत होती. पण आहेत, व्यवस्थित आहेत, त्याच्यामुळे काही चिंता नाही आहे. त्यांना पण दुपारी आज आंघोळ घालायचे. कुणालचे बाबा आता घरी नाही आहेत, ते गेले जुन्या घरात. आता काय झालं आहे की मुंबईवरनं बरीचशी माणसं ना आलेली आहेत, त्याच्यामुळे आता आमच्या वाडीमध्ये आहेत बऱ्यापैकी माणसं आहेत, त्याच्यामुळे गप्पा गोष्टी करायला वगैरे आहेत, जोडीदार मिळालेले आहेत, मित्रमंडळी असे. त्याच्यामुळे ते त्यांची एक फेरी असते आता त्या साईडला. आणि कुणाला गेला आहे ट्युशनला, तो 1-1:30च्या दरम्यान येईल. म्हणजे आत्ता मी जेवण करायला सुरुवात केली ना, अर्ध्या तासामध्ये माझं जेवण होऊन जाईल. फक्त भाजी आणि भाकरीच करायचे. वांगी खूप मस्त निघाले, छोटे छोटे, तुम्हाला मी दाखवते वांगी. आणि वाटप जे काढलेले आहे ना, ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, ही आता सकाळी ना काढलेलं वाटप आपलं. आणि ही आपली घरची वांगी. आता ही छोटी वांगी आहेत ना, त्याचंच मी ना भरीत करणार. ही मोठी ना ठेवून देईन मी. आपण काय केलं जेवण का? वांग्याचा भरीत, बैगन का भरता, वांग्याचं भरीत, गोडी डाळ. गोडी डाळ म्हणजे काय? गोडी डाळच आहे ना ती, का डाळ आहे? साधी डाळ. साधी डाळ आहे. गोडी डाळ वेगळं असतं, त्यात वाटायला येतं ना, ती गोडी डाळ. असं काय? भातात ती वाढू का तुला? कोणाला कुणाला चालू केलं कॅमेरा? म्हणजे काय? हे भाजी दाखव, भाजी दाखवायची मला आज. म्हणजे घे भाजी दाखव. हे बघा, वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत. वाटण पण ताजं नाही, तो मस्त. म्हणजे वाटण पण ताजं आहे आणि आपली वांगी पण ताजी आहेत ना, फ्रेश. सगळं झाडावरचं काढून नाही. खूप दिवस झाले ना आपण खाल्लं नाही ना वांग्याचं भरीत. कुणाला यायचं पहिला भाकरी बनवली आहे बघा, तांदळाची भाकरी. भरीत पैगण. तांदळाचं भरीत नाही, तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरी नाही, वांग्याचं भरीत. असं 2 वाढू? मला एकच बस आहे, 2 आधी नको. ठेवते, मला लागलं तर घे. चला आणि करू. वारा मस्त आहे आज, छान हवा सुटली आहे. आज जरा वातावरण जरा आहे, जरा जरा बरं वाटतं ना. इथे बाहेर आमच्या इथे लय चांगलं वाटतं. हे कोणाचं आहे? कुणालचं वाढलं वाटतं. घरामध्ये आता आम्ही थांबतच नाही जेवायला वगैरे, आम्ही सरळ बाहेरच बसतो आता हल्ली. जागा चांगली आहे, थंड. कुणाला घ्यायचं? चला कुणाल खायला सुरुवात करा. कांदा बिंदा हवाय? नको. चला आता आम्हाला जेवू द्या. कुठे गेला भाग्या? हे बघा, शेरूला ना आंघोळ घालून झाली, अजून भाग्याची आंघोळ बाकी आहे. म्हणजे आता 6 वाजले संध्याकाळचे. त्यालाच आंघोळ घालायला मला 1 तास गेला, जाम हैराण केला. पाणी बघितलं की नुसतं पळायच्या मागे. पाण्याला त्यांना काय होतं काय समजत नाही. तो बघा आता मस्ती चालू झाली त्यांची. कुणाला म्हटलं जरा पावडर वगैरे त्याला लाव, तो बघा तो बाय फुल एनर्जीमध्ये. आणि त्यात भाग्या पण पळतोय. आंघोळ म्हटली ना का दोघं पण पळतात. भाग्या इकडे, ए भाग्या इथे. आता ह्याला की नाही कुणालचे बाबा घालतील, ते आता गेलेत जुन्या घरी, येतील थोड्या वेळाने. ए भाग्या, हे खाऊ दर. शेरू, ए शेऱ्या. आभाळ बघ कसं दिसतंय. हे बघा, संध्याकाळची वारा आहे. वारा मस्त सुटलाय ना, जरा बरं वाटतंय. गरमी किती होते बापरे. हा बरं वाटलं. सुंदर हवा आहे. संध्याकाळ. हा. तर आता आम्ही चाललोय संध्याकाळचा एक फेरफटका मारायला. गरमी होते ना, म्हणलं पटकन इथे जवळच जरा पटकन 5 मिनिटं जरा एक राऊंड मारतो आणि मग घरी निघून येतो. 1-2 करवंद चोरतो असं बोल ना. करवंद मिळायला पाहिजे ना. काय करवंद काढायचं आहेत. मस्त असं वारा सुटलाय. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल
तर सबस्क्राईब करा चॅनलला. भेटले करवंदा? म्हणजे गाडी गोड आहे, लक्षात ठेव. हां. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.